हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. ए के इंटरनॅशनल विथ अक्षय या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. टेक्निकल एज्युकेशनच्या दुसऱ्या भागात आज आपण शिकणार आहे स्टार डेल्टा वायरिंग प्लस कनेक्शन. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता 3 फेज इंडक्शन मोटरमध्ये मुख्य 2 वायरिंग असतात. ते म्हणजे एक डेल्टा वायरिंग, दुसरी म्हणजे स्टार वायरिंग. आणि या वायरिंगमध्ये कशा प्रकारे वायरिंग केलं जातं हे तुम्हाला मी दाखवतो. हा बघा L1 म्हणजे L2 आणि L3 म्हणजे हे जे मेन सप्लाय आहे, हे मेन सप्लाय बाहेरून 1 फेज, 2 फेज, 3 फेज अशा 3 फेज आलेले आहेत. आणि ह्यातली 1 फेज ही आपले जाऊन भेटलेले आहे की ती 2 कॉईलला. ह्या कॉईल आहेत, ही एक्स कॉईल आहे, ही झेड कॉईल आहे, ही वाय कॉईल आहे. ह्या कॉईल्स आहेत. ह्या ज्या मोटरमध्ये इंडक्शन मोटरच्या जो स्टेटर आहे त्या स्टेटरमध्ये ज्या आपण कॉपरच्या वायरी बसवलेल्या असतात, कॉपरच्या वायरच्या कॉईल करून बसवलेल्या असतात, त्या कॉईल्स आहेत. या कॉईल्सचं एक टर्मिनल, दुसरं टर्मिनल हे झेड कॉईलचं एक टर्मिनल, दुसरं टर्मिनल हे वाय कॉईलचं एक टर्मिनल, दुसरं टर्मिनल असे टर्मिनल्स आहेत. त्यामध्ये वाय कॉईल, झेड कॉईल, एक्स कॉईल अशा 3 कॉईल्स आहेत. म्हणजे त्यामध्ये आपण L1 हे कनेक्शन डेल्टामध्ये अशा पद्धतीने करतो की ती L1 ही फेज अशा प्रकारे X1च्या एका टर्मिनलला, Z2च्या एका टर्मिनलला भेटते. तसंच L2 ही दुसरी फेज Y1च्या एका टर्मिनलला, X2च्या दुसऱ्या टर्मिनलला भेटते. तशाच प्रकारे L3 ही एक फेज Z1च्या एका टर्मिनलला, Y2च्या एका टर्मिनलला असे भेटते. आणि त्यानंतर तुम्ही पुढे पाहू शकता स्टार वायरिंग. स्टार वायरिंगमध्ये L1 हे फेज जी आहे ती X1च्या एका टर्मिनलला भेटते. L2 ही जी फेज आहे ती Z1च्या एका टर्मिनलला भेटते. L3 ही जी फेज आहे ती Y1च्या एका टर्मिनलला भेटते. हे कॉईल आहेत, सेम जसे डेल्टामध्ये कॉईल्स आहेत तसेच हे स्टार कनेक्शनमध्ये कॉईल्स गृहीत धरले जातात. एक्स कॉईल, वाय कॉईल, झेड कॉईल यामध्ये पण 2 टर्मिनल आहेत, Z1 Z2, X2 X1, Y2 Y1 अशा प्रत्येक कॉईलचे 2-2 टर्मिनल आहेत. आणि तुम्ही पाहू शकता ज्या बाहेरून आपल्या मेन 3 फेज आलेले आहेत, एक L1, L2 आणि L3 ह्या तिन्ही फेज आपण प्रत्येक कॉईलच्या एका एका टर्मिनलला दिलेले आहेत. आणि ज्या राहिलेल्या तिन्ही कॉईलचे तिन्ही टर्मिनल आहेत जे शिल्लक राहिले होते ते तिन्ही टर्मिनल आपण शॉर्ट केलेले आहेत. ते शॉर्ट केल्यामुळं हे जे वायरिंग आहे स्टार वायरिंग मानलं जातं. आणि हे जे तिन्ही वायरिंग शॉर्ट केलेले आहे जसं X2, Z2, Y2 हे तिन्ही कॉईल शॉर्ट केल्यामुळे ह्या ठिकाणी आपले न्यूट्रल तयार झालेले आहे. त्यामुळं आपण अनेक ठिकाणी असं पाहिलं आहे की जे आपल्याला 3 फेज वायरिंग असतं त्याच्यामुळे न्यूट्रल भेटते, तर त्या ठिकाणी ह्याच स्टार वायरिंगचा वापर केला जातो. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो, हा जो डेल्टा वायरिंग आहे, ह्या डेल्टा वायरिंगमध्ये तुम्ही पाहू शकता एक्स कॉईल, ही एक्स कॉईल, झेड कॉईल आणि वाय कॉईल या कॉईलना सेपरेटली 2-2 फेज गेलेले आहेत. म्हणजे ह्या 2-2 फेज गेल्यामुळे ह्या ठिकाणी ह्या कॉईलला जो सप्लाय भेटलेला आहे तो 440 व्होल्ट भेटलेला आहे. सेम ह्या ठिकाणी पण 2-2 फेज गेलेले आहेत. L1 ची एक फेज आणि खालून आलेली आपली L3 ची एक फेज, अशा 2 फेज गेल्यामुळे ह्या पण कॉईलला आपला 440 व्होल्ट सप्लाय भेटलेला आहे. सेम वाय कॉईलला पण 440 व्होल्ट सप्लाय भेटलेला आहे. आणि स्टार वायरिंगमध्ये आपलं कसं झालेलं आहे बघा, स्टार वायरिंगमध्ये आपण L1 ही फेज एकाच वायर, एकाच कॉईलला आपण दिलेलं आहे. म्हणजे L1 ही फेज आपण एकाच कॉईलच्या एका टर्मिनलला दिलेली आहे आणि L2 ही फेज दुसऱ्या कॉईलच्या एका टर्मिनलला दिलेली आहे आणि L3 ही फेज तिसऱ्या कॉईलच्या म्हणजे वाय कॉईलच्या एका टर्मिनल दिलेली आहे. आणि जे आपले बाकीचे राहिलेले पॉईंट आहेत, जे कॉईल्स आहेत, त्या कॉईल्सचे एंड पॉईंट आहेत, ते एंड पॉईंट आपण तिन्ही पण कॉईलचे एकत्र शॉर्ट केलेले आहेत. तर तुम्ही कधीही जर 3 फेज वायरिंग बघितलं तर 3 फेज वायरिंगमध्ये कधीही आपल्या 2 फेज जर मी मल्टीमीटरनं चेक केला L1 आणि L2 या दोन्हीमध्ये जर तुम्ही चेक केला तर तुम्हाला 440 व्होल्ट दाखवणार आहे. आणि जर तुम्ही L1 प्लस तुम्ही न्यूट्रल जे स्टार पॉईंट करून आलेले असते त्या न्यूट्रलमध्ये जर तुम्ही सप्लाय चेक केला तर तुम्हाला 220 ते 230 व्होल्टेज एवढंच व्होल्टेज दाखवणार आहे. ते 2 फेजमध्ये जर आपण सप्लाय चेक केला तरच आपल्याला 440 व्होल्ट दाखवतो 3 फेजमध्ये. 2 फेजमध्ये जर आपण सप्लाय चेक केलं तर अशा पद्धतीने आपलं 3 फेज वायरिंग असतं. आणि त्यामध्ये स्टार वायरिंग बद्दल मी तुम्हाला सांगितले की 3 कॉईल असतात. 3 कॉईलना जे सुरुवातीचे टर्मिनल आहेत त्या तिन्ही कॉईलच्या सुरुवातीच्या टर्मिनलला आपण L1, L2, L3 देतो. आणि जे राहिलेले 3 टर्मिनल आहेत त्या राहिलेल्या 3 टर्मिनलला आपण इंटरनली असो किंवा एक्सटर्नली असो आपण त्या कॉईलची जी 3 राहिलेले टर्मिनल आहेत ते आपण बाहेर शॉर्ट केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी स्टार कनेक्शन भेटून जातं. तर आता आपण बघणार आहे टर्मिनल बॉक्समध्ये जे 6 टर्मिनल असतात त्या 6 टर्मिनलमध्ये आपण कनेक्शन स्टार व डेल्टा केल्यानंतर ते फिजिकली आतमध्ये वायरिंगमध्ये कशा पद्धतीने दिसणार आहे हे आपण बघणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, स्टार डेल्टा कनेक्शन वायरिंग अँड स्टार डेल्टा कनेक्शन टर्मिनल्स हे तुम्ही इथं तुम्हाला डायग्राममध्ये दिसत असेल. तर तुम्ही पाहू शकता L1, L2, L3, L2
हे स्टार कनेक्शनमध्ये हे तुम्हाला स्टार कनेक्शनमध्ये या साईडला स्टार कनेक्शन आहे आणि हे जे आहे टर्मिनलमध्ये जे कनेक्शन केलेले असते स्टार कनेक्शन हे टर्मिनलमधलं स्टार कनेक्शन आहे आणि ते तुम्ही आतमध्ये पाहू शकता कशा पद्धतीने वायंडिंगमध्ये हे आपण 6 टर्मिनल हे वरची W2 U2 V2 हे तिन्ही शॉर्ट केल्यानंतर आतमध्ये कशा प्रकारे शॉर्ट होते हे तुम्हाला समजेल. तुम्ही पाहू शकता हे 3 फेज आहेत आणि या 3 कॉईल आहेत, कॉईल 1 कॉईल 2 कॉईल 3. ह्या तिन्ही कॉईलची 2 टर्मिनल डायरेक्टली आपण ह्या टर्मिनल बॉक्समध्ये आणली जातात. तर अशा पद्धतीने आणले जातात की U1 U2 V1 V2 W1 W2 अशा पद्धतीने 6च्या 6 टर्मिनल बाहेर आणले जातात. आणि आपल्याला आता स्टार कनेक्शन करायचं तर स्टार कनेक्शन करण्यासाठी आपण ह्या प्रत्येक कॉईलची एक टर्मिनल आपण शॉर्ट करतो. मग ती प्रत्येक कॉईलची एक टर्मिनल आपली पुढच्या साईडला इथं तुम्हाला दिसत आहेत. W2 U2 V2 ही 3 टर्मिनल आपली ही प्रत्येक कॉईलचे एक टर्मिनल इथं आलेले आहेत. तर ही तिन्ही टर्मिनल आपण शॉर्ट केलं तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पण शॉर्ट झालेलं आहे. तसंच आपण इथं टर्मिनल्समध्ये 3 टर्मिनल्स आहेत ही शॉर्ट केलेली आहेत. आणि प्रत्येक मोटरमध्ये तुम्हाला असंच पाहायला भेटेल की U1 U2 V1 V2 W1 W2 अशा पद्धतीनेच कनेक्शन केले जाते. तुम्ही पाहू शकता इथं तिन्ही शॉर्ट केलं तसं इथं तिन्ही शॉर्ट केलं आणि ज्या बाहेर L1 L2 L3 आपण देणार आहे म्हणजे स्टार कनेक्शन करून आपण मोटरला सप्लाय जो देणार आहे 3 फेजचा तो आपण या राहिलेल्या 3 टर्मिनलला दिलेला आहे. त्यामुळे इथं आपलं जो कनेक्शन आहे हे कनेक्शन स्टार कनेक्शन झालेलं आहे आणि इथून मोटर आपली स्टार कनेक्शनवर रन करणार आहे. सेम त्याच पद्धतीने तुम्ही पाहू शकताय खाली डेल्टा कनेक्शन. डेल्टा कनेक्शनमध्ये पण तुम्ही पाहू शकता L1 L2 L3 हे 3 कनेक्शन जे मेन आहेत ते आपण या ठिकाणी तुम्हाला जो डायग्राम दिसतो हा इंटरनली अशा पद्धतीने डायग्राम असतो आणि हा आपण टर्मिनलमधला डायग्राम आहे. टर्मिनलमध्ये आपण असं वायरिंग करतो त्यावेळी आपला डेल्टा कनेक्शन होऊन जातं. तर इंटरनली W2 W1 U1 U2 V1 V2 तर इथं पण तुम्ही पाहू शकताय U1 U2 V1 V2 W1 W2 W1 W2 आणि बाहेरनं जे L1 L2 L3 हे 3 सप्लाय आलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकताय L2 U2 आणि V2 प्लस U1 V1 W1. तर आता इथं कसं झालेलं आहे बघा W1 आणि V2 हे दोन्ही शॉर्ट झालेले आहेत तर त्याला आपण एक फेज दिलेला आहे. तर तुम्ही इथं पण पाहू शकताय की W1 कुठं आहे W1 आणि V2 हे पाहू शकताय तुम्ही इथं शॉर्ट झालेले आहे. तसंच आपण इथं कनेक्शन टर्मिनल बॉक्समध्ये पण सेम तसंच केलेलं आहे. W1 आणि W2 हे दोन्ही शॉर्ट करून आपण त्याला एक फेज दिलेले आहे. त्यानंतर ना V1 आणि U2 हे दोन्ही पण आपण शॉर्ट करून त्याला एक सप्लाय दिलेला आहे, आपण एक फेज दिलेला आहे इथं पाहू शकताय. आणि त्यानंतर ना U1 W2 हे दोन्ही जे टर्मिनल आहेत हे आपण शॉर्ट करून त्याला एक सप्लाय दिलेला आहे. तर तो इथं तुम्ही पाहू शकता W2 आणि U1 हे दोन्ही पण आपण टर्मिनल इथं शॉर्ट करून जो सप्लाय दिला होता तशाच प्रकारे आपण टर्मिनल बॉक्समध्ये पण 2 वायर या शॉर्ट करून हे 2 टर्मिनल शॉर्ट करून आपण इथं मेन सप्लाय दिलेला आहे. त्यामुळे इथं एक फेज झाली, ही 2 फेज झाली, ही तिसरी फेज झाली. तर तुम्ही पाहू शकता पुढे फिजिकली टर्मिनल बॉक्समध्ये अशा आपण पट्ट्या टाकलेल्या असतात, कॉपरच्या पट्ट्या असतात त्या. याच्यामुळं आपण स्टार डेल्टा कनेक्शन करू शकतो. ह्या कॉपरच्या पट्ट्या इथं स्टार कनेक्शन केलं आहे. स्टारचा सिम्बॉल हा आहे आणि डेल्टाचा सिम्बॉल हा आहे. डेल्टा कनेक्शनमध्ये इंटरनली डेल्टा कनेक्शन अशा पद्धतीने होतं. हे 6 टर्मिनलला आपण अशा पद्धतीने कनेक्ट करतो एकमेकाशी. तुम्हाला इथं लाईन्स वगैरे दिसत असतील, या लाईन्सवरून तुम्हाला समजेलच की आपण कसं कनेक्शन केलेलं आहे. तर या पट्ट्या त्याच्यासाठी दिलेल्या असतात. त्या पट्ट्या आपण स्टार व डेल्टा करतो इथं. आणि जे मेन सप्लाय L1 L2 L3 त्यानंतर डेल्टामध्ये पण L1 L2 L3 असे कनेक्शन देतो. तर तुम्ही इंटरनली पाहू शकता स्टेटर इनसाइड वायरिंग ऑफ वाइंडिंग. म्हणजे वाइंडिंगमध्ये कशा प्रकारे वाइंडिंग केलं जातं की स्टार कनेक्शन आपण हे तर बाहेर करतो पण वाइंडिंगमध्ये इंटरनली कसं असतं ते तुम्हाला दाखवणार आहे मी. तर ते इंटरनली आतल्या साईडमध्ये आपल्या वाइंडिंगमध्ये कशा पद्धतीने असतात ते पहा तुम्ही. ही पहा तुम्ही एक फेज म्हणजे एक फेज ही एका कॉईल मार्फत अशी सप्लाय करून सेम ह्या कॉईल मार्फत सप्लाय करून अशीच कॉईल सप्लाय करून हे एक वायर दुसरं टर्मिनल बाहेर आलं, एका फेजचं दुसरं टर्मिनल बाहेर आलं. ह्या तिन्ही कॉईल मार्फत रन करून तिन्ही कॉईलमधून सप्लाय मुवमेंट करून इथून बाहेर आला. त्यानंतर ना तुम्ही दुसरी फेज पाहू शकता. ह्या फेजमध्ये पण ह्या एका कॉईलला सप्लाय भेटला, ह्याचं दुसरं टर्मिनल ह्या कॉईलच्या टर्मिनलला गेलं. त्यानंतर ना ह्याचं जे दुसरं टर्मिनल आहे ते तिसऱ्या कॉईलच्या पहिल्या टर्मिनलला गेलं. त्यानंतर ह्याचं जे दुसरं टर्मिनल आहे ते कॉईलचं टर्मिनल आपण बाहेर काढलेलं आहे. आणि तसंच तिसरी कॉईल तुम्ही पाहू शकता. ह्या पण कॉईलचं हे जे कॉईल आहे ह्या कॉईलला पहिलं टर्मिनल दिलेलं आहे. त्यानंतर दुसरं टर्मिनल ह्याच कॉईलच्या दुसऱ्या टर्मिनलला पहिल्या टर्मिनल दिलं आहे. ह्याचं दुसरं टर्मिनल तिसऱ्या कॉईलच्या पहिल्या टर्मिनलला देऊन जे राहिलेलं टर्मिनल आहे ते आपण बाहेर काढलेलं आहे.
मग बाहेर काढून काही ठिकाणी आपण जे वाइंडिंग केलेले असते त्या वाइंडिंगमध्ये इंटरनलीच आपण ते स्टार कनेक्शन करून ठेवतो. म्हणजे इंटरनलीच आपण ह्या तिन्ही वायरी जशा इथं तुम्हाला डायग्राममध्ये दिसत आहेत की तिन्ही वायरी शॉर्ट केलेले आहेत, ह्या वाइंडिंगमध्ये डायरेक्टली आपण शॉर्ट करून इंटरनली पण ठेवतो. मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय की डेल्टा वायरिंग कशा प्रकारे इंटरनल स्टेटरमध्ये केलं जातं. या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय ही एक कॉईल आहे, ही कॉईल आहे स्टारचं टर्मिनल आहे. स्टारचं टर्मिनल इथून एंडचं टर्मिनल हे दोन्ही वायरी आपण डायरेक्टली बाहेर काढल्या. हे डेल्टामध्ये होतं. आणि सेम दुसरी कॉईल जी आहे त्याचं स्टारचं एक टर्मिनल एंडचं एक टर्मिनल ह्या दोन्ही वायरी आपण बाहेर काढल्या. तिसऱ्या कॉईलचं पण स्टार्टचं एक टर्मिनल आणि एंडचं एक टर्मिनल अशा 2 वायरी ह्या बाहेर काढल्या. अशा टोटल 6 वायरी आपण टर्मिनल बॉक्समध्ये आणून ठेवलेल्या असतात. तर मित्रांनो आज आपण इथंच थांबणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन टॉपिक घेऊन. थँक्यू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन टेक्निकल एज्युकेशनसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर टच करायला विसरू नका.